नांदेड जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. नांदेड जिल्ह्यात पुन्हा मनसुन्न करणारी घटना घडली आहे. शिक्षकाचा अश्लील चित्रफित दाखवून तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार. नांदेड शहरातील माळटेकडी येथील घटना. माळटेकडी येथील प्रबोधन प्राथमिक विद्यालय महाळज येथील तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर त्या विद्यालयातील शिक्षक स्वप्नील शृंगारे याने अश्लील चित्रफित दाखवून लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेविषयी विमानतळ पोलीस स्टेशन येथे पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत आमचे प्रतिनिधी धनंजय सोळंके अधिक माहिती देतात. बिलोली तालुक्यातील शंकरनगर येथील घटनेला आज 15 दिवस उलटत नाहीत तर नांदेड जिल्ह्यात पुन्हा एकदा मन सुन्न करणारी घटना घडलेली आहे. कारण नांदेड शहरालगत असणाऱ्या माळटेकडी येथील प्रबोधन प्राथमिक विद्यालयामध्ये तिसऱ्या इयत्तेत शिकणाऱ्या एका मुलीवर नराधम शिक्षकांनी लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. एकंदरीत सदर चिमुकली ही शाळेत आली असता तिला अश्लील चित्रफित दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार घडल्याचं समोर आलेलं आहे. सदरील जी चिमुकली आहे तिनं या प्रकाराविषयी आपल्या पालकांना सांगितल्यानंतर सदर घटनेची माहिती घेण्यासाठी त्याचे पालक हे त्या सदरील शाळेमध्ये गेले आणि त्या ठिकाणी संबंधित तिच्याप्रमाणे अशा इतर मुला आणि मुनीवर सदर नराधम शिक्षकानं अश्लील चित्रफित दाखवून अनैसर्गिक अत्याचार केल्याचं समोर आलेलं आहे. आणि या प्रकरणी नांदेड शहरातील विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये 354 व पोक्सो ऍक्ट अंतर्गत सदरील शिक्षकावर गुन्हा दाखल झाला असून सदरील शिक्षकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. एमकेएन मराठीसाठी धनंजय सोळंके. काय घटना सदरची घटना ही विमानतळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली आहे. प्रबोधन प्राथमिक शाळा आहे माळटेकडी एरियामध्ये. इथं इयत्ता तिसरी आणि चौथ्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थी ज्या आहेत मुली त्यांनी शिक्षकाविरुद्ध तक्रार दिलेली आहे. त्यानुसार आम्ही 354 वाजवी आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. संबंधित आरोपी विद्यार्थ्यांची काय करताना पकडलं गेलं. संबंधित आरोपी शिक्षक हा विद्यार्थ्यांना अश्लील व्हिडिओ दाखवत होता आणि त्यांच्याशी अश्लील वर्तन करत होता.